तयार करायचा आहे त्यासाठी आपण लागणारं साहित्य आधी बघून घेऊ। 2 तुळशीची पानं घेतलेत मी, अर्धा इंच सुंठ, 2 विलायची, 4 काळी मिरी, 2 लवंग, 1 छोटा चम्मच मी पत्ती घेतली आणि 2 चम्मच साखर, 1 कप पाणी। आपण प्रथम पातेल्यात 1 कप पाणी घालून घेऊ। हे सर्व मिश्रण आपण कुटून घेऊ बारीक। मिश्रण असं बारीक वाटून घ्यायचं। आता आपलं पाणी उकळून झाले, त्यामध्ये 1 छोटा चम्मच पत्ती घालून घ्या, कारण जास्त पत्ती घातली तर चहा कडू होईल। 2 चम्मच साखर घाला। त्याला एक उकळी येईपर्यंत 5 मिनिट उकळू द्यायला। नंतर आपण हे बारीक करून घेतलेलं मिश्रण यामध्ये घालून घेऊ। आपला काळा चहा तयार आहे। आता आपण चाळणीने चाळून घेऊ। आपला काळा चहा आता तयार आहे। तुम्हाला माझ्या जर काळ्या चहाची रेसिपी आवडली तर तुम्ही घरी नक्की तयार करून बघा। आता आपल्याला कोरोनाच्या काळात अशा काढ्याची गरज आहे, म्हणून तुम्ही नक्की तयार करा घरी आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा।